नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। आजच्या व्हिडिओमध्ये आपण गावाकडच्या पद्धतीने ओली भेळ बघणार आहोत। आपण भेळ नेहमी खातो ठेलेवाल्यांकडे किंवा भैयांकडे जी भेळ असते त्याला एक टिपिकल चव असते आणि ती सगळ्यांनाच आवडते। तर आज ही गावाकडच्या पद्धतीतली भेळ आहे। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। एका मिक्सरच्या जारमध्ये मी ही हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे। ही मुठभर हिरवी कोथिंबीर आहे आणि याच्यामध्ये मी जवळजवळ हे अर्धा कप किसलेलं गूळ आहे ते घातलेलं आहे आणि इथं मी एक 2 चिंचेचे बुटुक आहे तर ते पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आणि नंतर ते व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून त्याचा कोळ काढून घेतला आणि तो इथं वापरलेला आहे। आपण भेळीसाठी लागणारी जी चटणी आहे किंवा पाणी आहे ते इथं बनवत आहोत। यात थोडंसं पाणी घातलं मी आणि मिक्सरला मी हे व्यवस्थित बारीक फिरवून घेतलेलं आहे। छान याची पेस्ट करून घेतलेली आहे। गुळाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं म्हणजे भेळीला जी चव आहे ती खूप छान येते। हे बघा, भेळीचं आपलं जे पाणी आहे ते तयार झालेलं आहे। एका परातीमध्ये मी हे मोठा बाऊल भरून हे चुरमुरे घेतलेले आहेत। भेळ करण्यासाठी भांडं थोडं मोठं घ्यायचं आणि याच्यामध्ये एक उकडलेला बटाटा घातलेला आहे, एक टोमॅटो आहे तो बारीक चिरून घातलेला आहे आणि याच्यामध्ये 2 कांदे आहेत तर ते पण बारीक चिरून घातलेले आहेत आणि याच्यामध्ये मी हे शेंगदाणे आहे तर ते उकडून इथं वापरलेले आहेत। एक रात्रभर मी ते भिजत ठेवले आणि नंतर कुकरला 2 शिट्ट्या दिल्या। तसंच मी याच्यामध्ये हे हिरवे वाटाणे घातलेले आहेत तर सुके वाटाणे आहेत तर ते रात्रभर भिजत ठेवले आणि त्याला पण मी 2-3 शिट्ट्या देऊन घेतलेल्या आहेत। तिखट घातलेलं आहे आणि मीठ घातलेलं आहे, दोन्ही गोष्टी चवीप्रमाणे घालायच्या आणि याच्यामध्ये मी भरपूर असा फरसाण घातलेला आहे। भेळीमध्ये फरसाण पण जास्त वापरायचं म्हणजे ती भेळ खूप छान लागते। आणि आता हे सगळं मी मिक्स करून घेतलेलं आहे। याच्यामध्ये स्पेशली मी हे उकडलेले शेंगदाणे आणि उकडलेले वाटाणे घातलेले आहेत। आमच्या गावी जी ओली भेळ मिळते तर तिथे त्याच्यामध्ये हे पदार्थ वापरले जातात, त्याच्यामुळे याची जी चव आहे ना ती रोजच्या भेळीपेक्षा थोडी वेगळी होते। हे सगळं असं छान असं एकत्र करून घेतलेलं आहे। नंतर मग आपण जे चिंचेचं पाणी आणि गुळाचं पाणी बनवून ठेवलेलं आहे तर ते मी याच्यामध्ये घातलेलं आहे। पाणी पण थोडं जास्त घालायचं म्हणजे ही भेळ खूप छान अशी ओलसर होते आणि चवीला पण खूप छान लागते। भेळ करताना मात्र मिठाचं प्रमाण कमी ठेवायचं। हे बघा, दोन्ही हात वापरून मी हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे। म्हणून भेळ करताना जे तुम्ही भांडं वापरणार आहात तर ते थोडं मोठं घ्यायचं म्हणजे मिक्स करायला खूप इझी पडतं। तर याच्यामध्ये उकडलेले जे शेंगदाणे आहेत, उकडलेले वाटाणे आहेत त्याच्यामुळे ह्या भेळीची चव आहे त्या रोजच्या भेळीच्या चवीपेक्षा थोडी वेगळी होते। कधी पिकनिक असेल, कधी खास पाहुणे आले असतील तर तुम्ही ही भेळ नक्की ट्राय करा। एकदम खूप छान लागते, मुलं तर खूप आवडीने खातात आणि मधल्या वेळेस संध्याकाळच्या वेळेस जेव्हा भूक लागते तेव्हा पण तुम्ही ही भेळ करू शकता। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।